बघता क्षणी कोणी खायच्या प्रेमात पडेलच पडेल। सॉस सोबत, हिरव्या चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता। छान लागतात, मस्त होतात, झटपट होतात, टिफिन साठी म्हणा किंवा संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगला। असे हे करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आता हे ब्रेडची स्लाइस आहेत ते मी घेतलंय। आता ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकते मी। स्लाइस भिजायला हव्यात मऊ होण्यासाठी। आता हे सुरीने असे हाताने केले तरी चालेल। आता मला हे पाणी थोडं कमी वाटतंय, मी जास्तसे पाणी वतू नका, नंतर आपल्याला जास्त असा कॉर्नफ्लॉवर वापरावा लागेल त्यासाठी। हे बघा मी एकटे करून ठेवते। आता हे असाच रवान दे। आता चमचाभर बटर घेतलाय मी। बटरवर करपू नये म्हणून थोडंसं तेल ओतायचं असतं। प्रत्येक वेळेला आपल्याला बटर घातला की तो लगेच जळायला सुरुवात होतो आणि काळा पडतो। मग त्याच्यावर आपण जर तेल ओतलं थोडा, एक चमचाभर, तर तो बटर आपला काळा पडत नाही। ही शिमला मिरची ती घालून घेऊया। थोडंसं गाजर। मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही या भाज्या कच्च्या सुद्धा त्या बॅटर मध्ये वापरू शकता, फक्त तुम्हाला ते डीप फ्राय करावं लागेल। इथे मी कांदा वापरत नाहीये, हे आपण स्टोर करून 2-3 दिवसासाठी ठेवू शकतो। आता आपण हा उकडून घेतलेला बटाटा घालूया याच्यात। बटाटा नुसता उकडलेला आणि जास्तीचं प्रमाण आहे बटाट्याचं, त्यामुळे आपण ह्याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरून घेऊया। बटाट्यासाठी काळा मिरी पूड आणि ते सीझनिंग आहे ते पण घालून घेऊया। आता ह्याच्यात घालूया भरपूर सारी कोथिंबीर, ती पण एकदा परतून घेऊया। आता हे पनीरचे तुकडे घेतले जरा जास्त पौष्टिक होण्यासाठी। पनीर ही आवडीने मुलं खातात, ते मी किसून घालते याच्यामध्ये। पुन्हा एकदा आपण ढवळून घेऊया पनीर सुद्धा, आणि मंद गॅसवरच आहे। छान दिसतंय, सुगंध सुद्धा छान आलाय। आता हे माझं होत आलेलं आहे। आता हे झालेलं आहे, मी आपली गॅस बंद करते। आता हे आपलं ब्रेड आहे ते मस्त मऊसूत झालेले असत। हे आपले काळे तीळ आणि सफेद तीळ, दोन्ही तीळ मी घालते, छान गमतात, म्हणजे बघायला हा नाश्ता सुंदर दिसता म्हणून। आता आपण हे ब्रेड मध्ये घालून घेऊया। चाट मसाला भुरभुरूया, म्हणजे पाव चमचा इतका मी चाट मसाला घातलाय ह्याच्यामध्ये। आणि ह्या थोडासा कॉर्नफ्लॉवर म्हणजे 2 चमचे, आपले पोह्याचे 2 चमचे। चांगला मिक्स करून घेतला, लागला तरच घालूया तो। आता ह्यात जर तुमका वाटला हातीक जर लागला की खूपच सैलसर झाला किंवा पातळ झाला, तर हे तुम्ही ब्रेड असा तो घालायचो, नाहीतर कॉर्नफ्लॉवर वाढवायचा। शक्यतो तुम्ही ब्रेडच घाला, त्यांनी छान होतं। कॉर्नफ्लॉवर आपल्याला फक्त बॅटिंगचं काम करता। हे बघा हा मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे। अर्ध्या अधिक रेसिपी आपली झालेली आहे। नाश्ता तयार आता होईल थोड्याच वेळात। आता हे बटर पेपरवर थापून घेतलंय, तो बघा। आणि तुमका किती लहान मोठे छोटे व्हाय तसे करा, याचे बॉल सुद्धा करू शकतास, पण मी नाही, मी गोल अशी टिक्की करते आणि जर अशी मधोमध प्रेस करते। हे बघा अशी। आणि इथपर्यंत जर तुम्ही माझी रेसिपी बघत असाल तर नक्की ह्या रेसिपी लाईक करा। आता हे सगळे माझे बनवून झालेले आहेत। आता हे असेच तुम्ही डब्यात साईड व्यवस्थित प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवलास आणि फ्रीज मध्ये ठेवलास तर हे 2-3 दिवस तुमचे खराब होते नाही, की ते ह्याच्यात आपण कांदो नाही वापरलो। आता हे तुमका हवे तेव्हा तळून खाऊ शकतात। आता मी हे तळते थोडे बहुत, बाकीचे ठेवून देते। आता तेल तापला, चला आता आपण हे एक एक सोडूया। आता मिनिटभर आपण एका हात नाही लावायचो, म्हणजे चमचा वगैरे झारू वगैरे लावायचो नाही। मिनिटभरानंतर हे का आपण चाळून बघूया, आणि गॅस बारीकच आहे एकदम। बघा आपण टर्न मारून घेऊया का, मस्त कलर येला। दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने मी पलटी मारते। आता त्या बाजून पण मिनिटभर शेकून घेऊया। आता मी मागच्या बाजूने पुन्हा पलटी मारते। आणि ब्रेड असल्यामुळे जास्त तेल पण नाही आहे का बघा, ब्रेड जास्त तेल खेचून घेता, हे आपल्याला माहितीच आहे, पण हे क्रिस्पी झाले त्याच्यावर तेल गमत नाही एवढा। चला आता आपण हे काढून घेऊया, एका साईडला काढून घेते ते करून। मस्त कलरफुल झालेले आहेत, असे बघता क्षणी कोणालाही खावेसे वाटणारे आहेत हे।
छान लागतात, मस्त होतात, झटपट होतात, टिफिनसाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगला. असे हे करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.